पदूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ भक्त हो तुम्ही खूप भाग्यवान आहात कारण की तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे मग तुम्ही खूप भाग्यवान आहात कारण तुम्ही आयुष्यात खूप कष्ट खूप दुःख सहन केला आहात हे सर्व स्वामींना माहीत आहे तुमचे प्रारब्धाता संपलेले आहे तुमचे कर्माचे भोग संपलेले आहेत आता तुम्ही जी कोणतीही इच्छा स्वामींना मागाल ती स्वामी तुम्हाला देणार आहेत मग हे सर्व सत्यात उतरण्यासाठी भक्त हो तुम्हाला आज हा स्वामींचा अद्भुत व प्रभावी मंत्र फक्त कान देऊन पाचच मिनटे ऐकायचं आहे आणि तुम्ही पहा तुमच्या जीवनातील संकटे कशी दूर होतात ते तुमच्या जीवनामध्ये तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल की तुम्ही त्याचा अंदाज देखील लावू शकणार नाही कारण तुमचे कर्माचे भोग आता संपलेले आहेत मग बघतो हो हा मंत्र फक्त रोज पाच मिनटे तुम्हाला ऐकायचा आहे व्हिडिओ अजिबातच स्किप करू नका पुढे ढकलू नका कारण हा मंत्र तुम्ही आज जर नाही ऐकलात तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या मोठ्या संधीला गमावू शकता म्हणून सांगते भक्त हो हा व्हिडिओ फक्त पाचच मिनटे हा स्वामींचा चमत्कारिक मंत्र तुम्हाला फक्त पाच मिनटे मनपूर्वक शांत मोबाईल एका साईडला ठेवून फक्त डोळे बंद करून ऐकायचं आहे चला तर आजच्या या प्रभावी मंत्राला आपण लगेचच सुरुवात करूया श्री स्वामी ओम नमो स्वामी दत्तावताराय नमो ओम नमो स्वामी दत्तावताराय नमो नमः ॐ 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 नमः स्वामी दत्तावताराय नमो नमः ॐ नमः स्वामी दत्तावताराय नमो नमः समर्थ श्रीस्वामि समर्थभक्तो हा स्वामींचा प्रभावी मंत्र आपल्याला संकटापासून आपलं बचाव तर करतोच शिवाय आपली आर्थिक अडचणही दूर करणारा हा प्रभावी मंत्र स्वामींचा आहे तर हा मंत्र आपल्याला रोज अकरा वेळा एकवीस वेळा एक्कावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा आवर्जून ऐकायचाच आहे भक्त हो हा मंत्र खूप प्रभावी आहे तुम्ही पहा हा मंत्र तुम्ही जेव्हापासून ऐकायला सुरुवात कराल तेव्हा तुमचे आयुष्य बदलायला सुरुवात होईल